बरोबर. काका, शुभ आणि अशुभ ह्या दोन गोष्टी आहेत आणि त्याच्या आधारावरती बरीच लोक कार्य करतात. शुभ मुहूर्तावरतीच कार्य करावं किंवा काही लोक ते अजिबात पाळत नाहीत. कुठल्याही मुहूर्तावरती गाडी घेतात, आपलं घर बांधणीला सुरुवात करतात, कुठल्याही मुहूर्तावरती घरप्रवेश करतात. मानण्या न मानण्याचा प्रश्न आहे प्रत्येकाचा. पण शुभ आणि अशुभ ह्या दोन गोष्टींचं कसं विश्लेषण कराल? आणि एखादी गोष्ट शुभ आहे त्याच्यापेक्षा ही दुसरी गोष्ट शुभ आहे, म्हणजे एखादी वेळ जर शुभ आहे त्याच्यापेक्षा दुसरी वेळ जी आहे ती जास्त शुभ ठरू शकेल किंवा असेल, कसं विश्लेषण कराल ह्या गोष्टी? थोडंसं याच्यामध्ये एक ढोबळमानाने नुसतं शुभ सांगणं आणि त्या व्यक्तीसाठी ते शुभ आहे की नाही पाहणं याच्यात फरक आहे. म्हणजे समजा आम्ही लग्नाचे मुहूर्त, आता आपल्याकडे जे धर्मशास्त्र मुहूर्तशास्त्र आहे त्याच्यामध्ये त्या ऋषीमुनींनी आपल्याला सांगितले की ही नक्षत्र शुभ आहेत, ही नक्षत्र अशुभ आहेत. त्यांना जी दृष्टी होती त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते सगळं वर्णन केलेलं आहे. त्याच्या आधारे आम्ही लग्नाचे मुहूर्त काढून दिले. तर ते सगळ्यांना लागू होतील का? तर नाही होणार. मग एखाद्याची, त्या दोघांची जन्मराशी काय आहे, त्यांचं लग्नकुंडलीतलं लग्नस्थान कोणचं आहे, त्याच्याशी संबंधित आत्ताची ग्रहस्थिती ही त्यांना शुभकारक आहे का, लाभदायक आहे का, हे पाहिलं जातं. सरसकट प्रत्येकाला ते लागू होतं असं नाही आहे. आणि तिथी कोणत्या चांगल्या, नक्षत्र कोणती चांगली, योग कोणते चांगले, हे आमच्याकडे ऋषीमुनींनी जेव्हा पूर्वापार पद्धतीने सांगितलेली जी मुहूर्तशास्त्र रचना आहे, व्यवस्था आहे, त्याच्या आधारे आपण या सगळ्या गोष्टी सांगतो. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हे मान्यावर आहे, न मान्यावर आहे. सगळ्या गोष्टींची प्रचिती घेतल्याशिवाय त्याची सिद्धता होऊ शकत नाही. काका, जशा पद्धती आपण बघतो की पंचांग पाहणं, जन्मपत्रिका, ज्योतिषशास्त्र, प्रत्येकाचा विश्वास त्याच्यावरती असेलच असं नाही किंवा नाही असंही नाही. बऱ्याच जणांचा श्रद्धेनं त्याच्यावरती विश्वास आहे आणि अनेकांचा श्रद्धेनं विश्वासच नाही आहे. पण प्रत्येकाला त्या गोष्टीतून जावं लागतं. पंचांगाच्या गणितावरतून किंवा त्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यातून त्या व्यक्तीचा प्रवास हा निश्चित आहे. ह्याची सांगड कशी घातली जाते नेमकं? म्हणजे नेमकं आपल्याला याचे अनुभव कसे येतात किंवा काही जणांना येत नाहीत याच्याविषयी असेल तर ते प्रत्येक गोष्टीमध्ये तसं घडू शकतं. आणि मग जेव्हा त्याची प्रचिती आहे तेव्हा त्याच्यावर विश्वास आणि श्रद्धा वाढते. आणि जेव्हा एखाद्या वेळेस ते तसं घडत नाही तेव्हा आमच्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा याला काही मर्यादा आहेत. कारण प्रारब्ध हा जो विषय आहे तो अगम्य असा आहे आणि त्या प्रारब्धावर सुद्धा आपल्याला काही गोष्टी ठेवाव्या लागतात. आणि त्याच्यामुळे एखाद्याच्या बाबतीमध्ये उत्कर्ष सांगितला तर तो होतो, एखाद्या बाबतीमध्ये होत नाही. याला त्या ज्योतिष अभ्यासकाचं ज्ञान किती आहे हाही मोठा विषय आहे. कारण शेवटी तुम्ही एक शिकलात गोष्ट, पण त्याचं इम्प्लिमेंट करत असताना तुम्ही नेमकं कसं करणार आहात, तुमचा अनुभव कसा आहे, तुम्ही त्याचं किती ग्रास्पिंग केलेलं आहे. मग अनेकांचं खरं काय येतं किंवा काही जणांचं खोटं काय येतं, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये ते आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे, इतर ॲडव्होकेट जे वकील असतात त्या ह्याच्यामध्ये सुद्धा असं आहे की या सगळ्या गोष्टी खऱ्या खोट्या ज्या आहेत त्या सगळीकडे घडतात. त्यामुळं शास्त्र खोटं ठरत नाही. शास्त्र हे शाश्वत सत्य आहे. फक्त त्याचा आपण उपयोग करून घेताना आणि आपला अभ्यास याच्यावर त्या गोष्टी खऱ्या खोट्या ठरत असतात. आणि म्हणून मग ज्याची त्याची श्रद्धा ही त्याच्यामध्ये अंतर पडत जातं. जसं आपण पाहतो की 12 राशी आहेत, 27 नक्षत्र आहेत आणि त्यात प्रत्येकाचे स्वामी आहेत. ह्या गोष्टीबद्दल काय सांगाल? या गोष्टी थोड्याशा काय म्हणतात त्याला की त्याची एक आपल्या धार्मिक कृत्याशी केलेली ती रचना आहे. आणि मग नुसत्या राशींचा स्वामी नाही, मग नक्षत्र स्वामी आहेत, नक्षत्र चरणांचे पण स्वामी आहेत. एक 30 अंश झालं, एक 3 अंश 20 कलापर्यंत इतकं त्याचं स्वरूप लहान करत करत आपण त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेऊ शकतो. आणि म्हणून राशीपेक्षा नक्षत्रच अधिक श्रेष्ठ आहेत, नक्षत्रापेक्षा नक्षत्र चरण अधिक श्रेष्ठ आहेत. आणि मग त्याच्यावरून केलेली जी काही अभ्यासाने केलेली हे असतात, भाकितं असतात, ती अधिक चांगल्या प्रकारे येतात. त्याचं स्वामित्व हा त्याच्या पूजेच्या संदर्भातला किंवा त्यांनी पूजा कोणाची करायची याच्या संदर्भातला तो विषय येतो.